इकडे दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क कुणाला, दोन दिवसांमध्ये निर्णय होईल असं अपेक्षित आहे। 22 सप्टेंबर पर्यंत ठाकरे आणि शिंदे गटाच्या अर्जांना उत्तर दिलं जाणार का, हाही प्रश्न आहे। मेळाव्याचं राजकारण केलं जातंय आणि वाढत्या दबावामुळे हा निर्णय लांबणीवरती जातोय का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय। मनश्री पाठक या संदर्भातले अपडेट देतील। मनश्री, दसरा मेळाव्याकरता शिवाजी पार्क कोणाचा याचा फैसला आता येत्या 2 ते 3 दिवसातच महापालिका, तसे संकेत देखील मिळत आहेत की येत्या 22 तारखेपर्यंत हा निर्णय महापालिका घेईल आणि दोन्ही अर्जांना त्या प्रकारचं उत्तर देईल। महत्वाचं असं की दसरा मेळावा आता जवळ आहे, त्याच्यामुळे दसऱ्याच्या किमान 10 दिवस आधी काहीतरी ठोस निर्णय कळवणं, अर्जांना उत्तर देणं हे कारण जर परवानगी मिळाली नाही तर पर्याय मैदानाची व्यवस्था ही देखील अर्थातच बघावी लागणार आहे, त्यामुळे किमान 10 दिवस आधी उत्तर देणं हे पालिकेला गरजेचं आहे। त्यानंतर पालिका 22 तारखेपर्यंत काय तो निर्णय देईल, मात्र शक्यता अशी वर्तवली जाते किंवा पालिका अधिकाऱ्यांच्या वर्तुळामध्ये असं मत मांडलं जात आहे की दोन्ही गटांपैकी कोणत्याही अर्जाला एकालाही परवानगी देण्यात येऊ नये, कारण दादर प्रभादेवीमधली सध्याची राजकीय परिस्थिती बघता, वाढता तणाव बघता शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो, त्यामुळे एकंदरीत शिवसेना कोणाची हा मूळ प्रश्न अजूनही न्यायालयात लढला जातोय, त्याच्यावरती सुनावणी सुरू आहे, त्याच्यामुळे कुणालाही या अशा प्रकारच्या अर्जाला परवानगी दिली जाऊ नये असं मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवरच हा निर्णय घेण्यात येईल। दरम्यान शिंदे गटाला जरी बीकेसी मधलं एमएमआरडीएचं एक मैदान मिळालेलं असलं तरी सुद्धा शिवाजी पार्क मैदानासाठी दोन्ही गट हे तितकेच आग्रही आहेत। वाढता दबाव पाहता, एकंदरीतच हा संवेदनशील बनलेला मुद्दा पाहता, गेल्या 24 तासांची मुदत खरं तर पालिकेने स्वतःला घालून घेतली होती की गेल्या 24 तासात आम्ही निर्णय जाहीर करू, मात्र आणखी 2 दिवस आता वाढवून घेतलेले आहेत की येत्या 2 दिवसात आता काहीही करू, त्या 2 दिवसामध्ये हा निर्णय होईल असं अपेक्षित आहे। मनश्री, या संदर्भातले अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।